टर्मिटोमायसिस हायमिया अत्यंत महत्त्वाच्या गोव्यातील एक प्रमुख भूछत्राच्या जातीवरती मी या व्हिडिओमध्ये घरीच मी काम केलेलं आहे गोवा विद्यापीठ संकुलामध्ये थोडासा प्रकाश टाकणार आहे हे कारण वल्मिकजन्य म्हणजे वारुळावर उगवणारी अशी ही भूछत्रांची जी जात आहे त्याच्यामध्ये जवळजवळ आज 90च्या आसपास वेगवेगळ्या जाती आम्हाला 31 देशामध्ये सापडतात आणि ते सहारा वाळवंटाच्या खाली हिमालयाच्या खाली आणि अगदी तैवान जपानच्या दक्षिणेपर्यंत आपल्याला सापडतात आणि ते पश्चिम आफ्रिकेपर्यंत आपल्याला सापडतात आणि त्याच्यावरती खूप संशोधन गेल्या 100 वर्षात झालेलं आहे आणि रॉजर हाईम हे त्यातले एक अग्रगण्य अशा तऱ्हेचे आपले संशोधक होते आणि त्यांचंच नाव या भूछत्राला डॉक्टर नटराजन जे मद्रास विद्यापीठाचे शास्त्रज्ञ होते कवकशास्त्रज्ञ त्यांनी 1975 साली ही जात शोधून काढली आणि या सुंदर अशा जातीला त्यांनी टर्मिटोमायसिस हायमी हे रॉजर हाईमवरून त्यांनी नाव दिलेलं आहे. तर या आपण टर्मिटोमायसिस हायमी या गोव्यातील अत्यंत लोकप्रिय अशा रानटी भूछत्राची ज्याला प्रचंड मागणी आहे आणि त्याचा दरसुद्धा आता जवळजवळ या प्रत्येक भूछत्राला आपल्याला गोव्यामध्ये 15 ते 20 रुपये लोक द्यायला तयार आहेत असं आढळेल. आणि लक्षात ठेवा की या भूछत्रामध्ये शेवटी काय असतं तर याच्यात फक्त 10% खाण्यासारखा हे असतो आपल्याला पदार्थ असतो तर उरलेलं 90% पाणीच असतं. तर या 10% याच्यासाठी लोक आज एवढा पैसा देतात आणि जवळजवळ जर आपण ही वाळवली तर त्याचं वजन जेवढं होईल ते 1 किलोला 15 ते 20 हजार एवढी त्याची किंमत होईल. म्हणजे आज एवढा मोठा त्याला दर देऊन लोक ते घ्यायला तयार आहेत. तर या भूछत्राची आणखी थोडीशी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या येईल.